आज कोणती रेसिपी बनवणार आहे? चिकन भात. चिकन भात. चिकन भात. चिकन भात. आणि कधी कधी काय असतं चिकन मध्ये ना, अशा वरच्या कधी कधी लेअर मध्ये फॅट्स असतं. फॅट्स हे बघा असं ते काढावं लागतं. आता इथे बघूया आमची मम्मी रेडी आहे का? रेडी आहे. रेडी आहे. चल चला तू चलिए कुठे उन्हात गेला? शुरू करते हैं. घ्या घ्या तुम्ही पण वाऱ्याचा आनंद घ्या. इकडे बघा किती वारा आहे बघा. झाडं बघा नाचतात आहेत. चिकन भात. चिकन भात. काय चिकन भात बडबड चाललाय. नमस्ते. आज मी माझ्या पद्धतीने चिकन भात बनवून दाखवते तुम्हाला. म्हणजे डबल करायचं टेन्शन नाही. आता 2-3 माणसं घरात असलात ना तर चिकन आणलं तर डायरेक्ट आपण चिकन भात बनवायचा. 2 टाइम खायचा. हे आपले 300-400 ग्राम चिकन आहे. आणि इथे 1 कप मी तांदूळ घेतले आणि इथे बघा थोडासा खडा मसाला घेतलाय. थोडाच घेतलाय एकदम. आणि अर्धा चमचा पण कमी आहे ना जिरं घेतलंय. हे आपल्याला थोडंसं नारळाचं ज्यूस काढून घ्यायचं आहे. रस काढून. आलं लसूणची पेस्ट आहे 1 चमचा. हे मिरची मसाले आपले नेहमीचे. लाल मिरची पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि हळद पाव चमचा. आणि 2 कांद्याची पेस्ट करून घेतली आहे. आता इथे बघा टोप ठेवलाय आणि टोपात आहे ना थोडं तेल टाकलं. आज मी कमी तेलामध्ये थोडा भात बनवणार आहे. म्हणजे जास्त तेलकट नको ना म्हणून. आता इथे तेल तापलंय. त्याच्यामध्ये आपण जिरा टाकूया. जिरा टाकल्यावर आहे ना लगेच आपले हे खडे मसाले टाकायचे थोडेसे. गॅस थोडा बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये ही कांद्याची पेस्ट टाकायची. कांदा चांगला फ्राय करायचा. आता हे सर्व आपलं साहित्य टाकताना तसं गॅस कमी केला होता. आता फुल करते. असंच तुम्ही पण करायचं. इथे आपलं कांदा चांगला फ्राय होतोय ना तोपर्यंत आपण या मसाल्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊया. हे आपले सुके मसाले आहेत ना. कांदा चांगला फ्राय होतोय. आता त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकते. आल्या लसणामुळे कसं जेवणाला एकदम चांगली टेस्ट येते ना. एकदम मस्त भारी टेस्ट लागते. आता त्याच्यामध्ये हे मसाले टाकायचे. आणि पाणी टाकले ना ते मसाले. आता मसाले पण चांगले फ्राय करून घ्यायचे कांद्याबरोबर. हे कांद्याची पेस्टची प्लेट, हे आलं लसूणची वाटी, त्याच्यामध्ये थोडं आहे ना पाणी टाकून घ्यायचं. याच पाणीला टेस्ट करा तर किती टेस्ट असेल त्याला. ते सर्व मसाले असतात ना आपले. आता मी 2 चमचे इथे टोमॅटो केचप घेतलाय. ते तुम्हाला पहिला नाही दाखवलं. ते आपल्याला नंतर शेवटला टाकायचं आहे. तुम्ही व्यसन कसलाही असू शकतो राईट. बरोबर. मला जरा कमेंट बॉक्स मध्ये सांगा तुमच्यामध्ये कोणाला मॅगी मसाल्याचं व्यसन लागलाय का? म्हणजे लागतोच त्यांना मम्मी जेवणामध्ये. जेवणामध्ये ते लागतो. त्याच्याशिवाय ते बनतच नाही त्यांचा पदार्थ. आणि ते बनवत पण नाही. मॅगी मसाला नसला की ते बनणारच नाही. सर्व मसाले पाणी घेतलेलं एकत्र केलेलं ते आता सर्व टाकते. आणि ही भाजी आणि ही भांडी चालली आहे फिरायला. बेसिन मध्ये फिरायला चालले. आंघोळ करायला जावा. आंघोळ करा. त्यांना पण किती त्रास होत असेल ना. कोणाला? भांड्याला. कसला? हे भरतो आपण सगळी भांडी. विचारला पाहिजे. तुम्हाला त्रास होतो का जरा सांगा मला. आता इथे मी चिकन टाकते. आपला मसाला बघा चांगला शिजतोय. त्याच्यामध्ये जसं चिकन टाकायचं. चिकन एकदम चांगला धुतला गेलाय. एकदम चांगल्या हाताने धुतला गेलाय. बघ ह्या पवित्र हाताने धुतला गेलाय. पवित्र. आता ते खाताना पण पवित्र होणार. आता चिकन आहे ना या मसाल्यामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आधी पहिला 2 मिनिटं ढवळून घेते. आता याच्यावरती आहे ना ढवळून घेतलाय. 5 मिनिटं झाकण ठेवतो. बरोबर टाइमर लावा. येस. आता 5 मिनिटासाठी मम्मी भांडींना आंघोळ घालणार आहे वाटतं. आता भांडी साफ करून घेते. आंघोळ घाल भांडीला. भांडी नाही बोल. भांडी धुवायचं नाही बोलायचं आजपासून. आंघोळ घालायची. भांडीला आंघोळ घालायची. म्हणजे ते पण खुश. आणि ते पण साबणानेच ना. साबणच लावतो ना आपण. आंघोळ घालायचे ना. इथे भांड्यांना आंघोळ घालायचं काम चालू आहे. आणि मी जरा इकडे नोटीस केलंय इकडे पण जरा चुटकीचा जादू पाहिजे हे वाटतं यांना. काय काय गरजेची वस्तू आणि काय काय गरजेची वस्तू नाही. जर कॅमेरा पुसतो जरा.
आता इथे चिकन आहे ना चांगलं 10 मिनिटं शिजलंय आणि मी झाकण पण नाही काढलेलं बघा. 5 मिनिटं फास्ट 5 मिनिटं स्लोवर आहे ना. हा मस्त आणि शिजलंय. मस्त शिजलंय एकदम. आणि ढवळले पण नाही. एकदा ढवळून झाकण मारलं तेवढं का. आता मी ढवळते बघा. आणि ते पाणी सुटलंय ना ते सगळं चिकनचंच पाणी सुटलेलं आहे. आता ह्याच्यात मीठ टाकलं की मीठ टाकलं की झालं चिकन. आपल्याला चिकन भात पाहिजे. असं असं पण चिकन तुम्ही बनवू शकता. आता फक्त याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि मुरायला ठेवायचा. झालं आपलं चिकन रेडी. पाणी टाकून असं चांगलं ढवळून घ्यायचा. चिकन मध्ये आहे ना पहिलाच पाणी होता चिकनला सुटलेला. आता भातासाठी आपण पाणी टाकायचं आहे. पण आधी मी काय करणार आहे माहिती आहे. हे टोमॅटो केचप घेतलेला आहे 2 चमचा ते टाकते. आता त्याच्यामध्ये हे नारळाचा रस जरा एकदम छान लागेल. गावच्या पद्धतीने बनवायचं म्हटलं ना तर नारळाचा थोडा ज्यूस काढून त्याच्यामध्ये टाकायचा. आणि आपल्याला मम्मी कमेंट नव्हती कोकणात टाकतातच. हा कोकणामध्ये खोबऱ्याशिवाय तर जेवणच नसतो ना. खोबरं असतो ना जास्त. हा खोबरा असतो. मग तूप टाकत नाही खोबरं टाकतात. आता बघा इथे मिक्स केलाय व्यवस्थित एकदम. टोमॅटो केचप पण चांगला मिक्स झाला पाहिजे त्याच्यामध्ये. या भांड्याने आंघोळ घालायचे. त्यांना आता घालायची जाईल. हे पाणी घालूया एकत्र चालले आंघोळीला. आणि ते बघा जादूनी सर्व साफ झालेलं इकडे. आता आपल्याला तो भात म्हणतोय मला एवढं सगळं मिक्स केलंय पण माझ्यामध्ये अजून मीठ नाही टाकलंय. माणसं खाणार कशी. मला आवडीने खाणार कशी. हा तर मीठाला पण घाई झालंय की मला कधी टाकतेस त्याच्यामध्ये. एवढा टेस्टी बनलाय तर मिठाला पण घाई झाली आहे. आता मीठ टाकते. कलर छान आलाय ना. लाल लाल यायला आहे ना थोडी उकळी यायला देते. आता इथे चांगली उकळी आली आहे बघा. उकळी आल्यावरती आपल्याला 2 मिनिटासाठी झाकण ठेवते कारण आपला भात शिजायचा आहे ना. असंच झाकण मारला मुरायला ना तर पाणी पाणी वरती राहील आणि भात खालीच बसेल. 2 मिनिटासाठी झाकण मारायचं. आता आपण आलेलो आहे 2 मिनिटानंतर आणि ते एकदम चांगला सुगंध आलेला आहे. 2 मिनिटं झालेली बघ. मी बोलले ना तुला असं पाणी असल्यावर जर झाकण मुरायला मारला ना तर असं पाणी वरती येतो आणि भात खाली बसतो. बिचारे भाताचे पाय दुखत असेल म्हणून बसला असेल. चांगला ढवळून गेलेला आहे. पाणी आता सगळं खाली गेलं आहे ना. असं आता चिकन आपण मुरायला ठेवायचा. अशी चिकन भातची बिर्याणीची अशी चिकन भातची जर पार्टी दिली तर कोण कोण येणार जरा कमेंट मध्ये सांगा. आता झाकण मारते आणि गॅस मीडियम वर ठेवते. मार मार झाकण मार. बारीक गॅस करून ठेवते. आणि आमच्या भांड्याला बघा वरती तर हेच नाही. ते जुनं भांड आहे ना. हे बघा एकदम छान फुल आलेत. आणि इथे तुम्हाला दाखवतो बघा हे सर्व जे व्हेजिटेबल स्टॉकचं पाणी व्हेजिटेबल जे काय आपलं पाणी असतं ते आम्ही असं 2-3 दिवस ठेवतो. हवा बघा किती येते. मम्मीला स्टेटस विचारूया किती झालं रेसिपीचं. होय किती झालं. भाजी घालायची आहे. आता रोज विचारतात ना तू बिर्याणी खातोस तेव्हा माझं काय असतं. हो बरोबर. तेव्हा मी बघा इथे काय केलंय. माझी मी पहिली तयारी करून ठेवलेली आहे. फक्त केलं नाही म्हणजे करता करता तुम्हाला पण दाखवेल म्हणून ठेवलं तसंच. हे बघा लाल चवली छोटी. ही बारीक लाल चवली ही मी आहे ना शिजवून घेतली. पहिली रात्री भिजायला ठेवली होती. त्याच्यानंतर मी आता शिजवून घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला आता जास्त शिजवायची गरज नाही. आता इथे बघा तेल टाकलंय थोडासा. त्याच्यामध्ये लसूण टाकते 3-4 पाकळ्या. इथे लसूण लाल झाली आणि आता इथे अर्धा कांदा घेतलाय. आता इथे कांदा बघा फ्राय झालाय. लसूणी कांदा त्याच्यामध्ये 1 टोमॅटो टाकते. छोटा टोमॅटो घेतलाय. इथे आपला भात झालेला आहे. गॅस बंद करते आणि भाजी घातल्यावर तुम्हाला भात दाखवते. इथे मी थोडा कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. कांदा खोबरा लसूण आपलं वाटण असतो ना तसं आपलं वाटण आहे भाजलेला. आणि त्याच्यामध्येच आपले हे मसाले टाकायचे. मिरची पावडर धना पावडर गरम मसाला आणि हळद आपली थोडी थोडी आपल्याला पाहिजे तशी टाकायची. आता आपण त्याच्यामध्ये ही आपली चवळी शिजलेली होतायची. मध्ये लगेच मीठ टाकायचं चवीपुरतं. मम्मी गॅस कुदतोय. हा तो आवाज येतो त्याचा. कुद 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 कुद.
फटफटतोय तो. फटफटतोय. आपण डायलॉग न मारतो कोणाला, काय फटफटतोय, काय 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 फटफटतेस. हा. आता इथे भाजीमध्ये सर्व मसाले मीठ सर्व टाकून झालेलं आहे. आता चांगली त्याला उकळी यायला देते. त्याच्यावरती आहे ना झाकण ठेवते आणि गॅस थोडा बारीक करते. आता तोपर्यंत तुम्हाला तुमचा चिकन भात दाखवते. असा भेदभाव का मम्मी? इथे तू चिकन भात साठी झाकण मारते आणि भाजीसाठी झाकण ठेवते, असं का? कधी कधी ते तोंडात येतं ते बोलते. असा भेदभाव नाही चालणार आमच्याकडे. आमच्याकडे झाकण मारलंच पाहिजे. मारलाच पाहिजे. हा. काढून आता परत मी झाकण मारते. हा. मारला. कोण आलं बाहेर? टेम्पो वाला आला, काहीतरी भाजी आली असेल. तुझी भाजी आपली शिजते. भाजी बघा किती छान झाली आहे. तुम्ही जेवायला या माझ्याबरोबर. पप्पूच्यात नको जेवायला जायला. असं आहे का? माझ्यात जेवायला याच. तांबडे चवळीची भाजी. इकडे तेल का ठेवलंय? हे तेल आहे ना, ते त्या मी चकल्या सुकवल्या आहेत ना पोळ्याचे, ते मी तळून घेणार आहे आज. चकल्या बाहेर आहेत ना? हा, बाहेर आहे. चकल्या तर आणूया, पण आपला भाव तरी बघूया. भात बघ पहिला. बघ. वा वा वा. ह्याला बघून मला एक काहीतरी सांगायचं आहे. सांगू का? खाताना नाही सांगणार आहेस? आता सांगतो जरा लाईव्ह, कारण आपली चकली तू पण बसशील ना माझ्याबरोबर जेवायला. हा, चल. आप हमसे हमारी जान मांग लो, हम खुशी से दे देंगे. हा. हाँ, आप हमसे हमारी जान मांग लो, हम खुशी से दे देंगे. पण फक्त तेवढं चिकन भात सोडायला सांगू नका. अच्छा, म्हणजे चिकन भातासाठी हे शायरी तुझी. हा, हिंदी मराठी मिक्स मध्ये. आता इथे आपलं तेल तापतोय आणि आम्ही जरा राऊंड मारायला चाललोय. राऊंड मारायला म्हणजे काय मम्मी सांग? ते पोळ्याचे चकले सुकतायत ना उन्हात, ते आणायला. बोल. मस्त सुकलेत, मस्त सुकलेत. छान वाटत आहेत ना. वेलकम वेलकम, स्वागत आहे आपका. आता आपण चकले टेस्ट करूया. इथे आपले पोळ्याचे चकले छान झालेत आहे, सुकलेत आहे. खाली 2 दिवस सुकायला लागले. पहिला 1 दिवस आणि दुसरा 1 दिवस. आपले चकल्या बघा छान झाले. असे सुकलेले चकल्या डब्यात भरून ठेवायचे. सांडगे तुम्हाला जमेल तर सांडगे पण करू शकता पोळ्याचे असे, आणि चकल्या पण करू शकता. आता मी तुम्हाला थोडेसे तळून दाखवते. 3-4 चकल्या घे. आता मला पाहिजे तेवढेच घेते. हा. 3 चकल्या 2-3 सांडगे घेते. एक मला पण. हा, मग घे तुला. एकच जास्त नाही. पहिलं तेल तापला काय बघते थोडंसं टाकून. नाही तापलाय. हे टेस्टिंगसाठी आपण जे टाकलं होतं ते बघा किती फुललं ते ना. हा, मस्त छान दिसतंय पण छान ना. चला आता हे टाकून बघूया आपण. साईज आपण चकली टाकूया. बघूया केवढी फुलते आपली चकली. वाढली बघा, वाढली आहे ना. बघ फुलली. कलर जरा रेडनेस आला पाहिजे ना त्याला. ही चकली बघ आणि ही चकली बघ, साईज बघ. सेम होते ना, जरा फुगले ते बघा कसे झाले बघा, है ना, डबल झाले. आता हे जरा सांडगे टाकते. चिकटणार नाही ना ते. नाही. हे चांगलं झालं की जरा वाफ बाहेर जायला लागली त्याच्यात बघ, है ना. हलके झाले. चला आता तुम्हाला भात वाढते. पटापट खायची सुरुवात करा. बघा गरम गरम. वा रे वा, मस्त झालंय ना चिकन भात. या चिकन भात खायला आमच्यासोबत. पहिला चांगला चिकन भात बनवला ना की पहिला असा उपसायच्या आधी असं ढवळून घ्यायचा चांगला. जरा जो भात आहे ना नंतर खाली बसतो, बरोबर. म्हणून असा पूर्ण हलका करून घ्यायचा. मम्मी, जेव्हा जर चिकनचा भात किंवा अशी बिर्याणी किंवा पुलाव असं जेव्हा ताटात पडतो ना, तेव्हा दिल को बहुत सुकून मिळता है. काय हाँ, वा वा वा. चिकनची पोळी शोधून द्यायची गरज नाही आहे. घरगुती आहे ना आपला. अर्धा किलो चिकन पडलाय त्याच्यात, है ना. हीच तर मजा येते. आणि तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ना, वरती चिकनचे फोटो ठेवायला लागतात, होय है ना. पण असं गरम गरम असताना असा खोलून ठेवायचा भात. ही टिप्स आहे ना आपली. असं खोलून ठेवायचा बघा, टोपाला लागला पण नाही. हे बघा एकदम मस्त सुका सुका. इथे बघा आपली नॉनव्हेज थाली रेडी आहे. त्यासोबत चकल्या फ्री आणि हे काय सांडगे फ्री. आणि इकडे आपली व्हेज थाली. तुम्ही विचारता ना मम्मी काय खाते. ही डाळ सांगू तुम्हाला खूप टेस्टी लागते. मी जरा चाकून बघितली. आपली भाजी, हेल्दी भाजी, भात याच्यात मिक्स करायची आणि खायची, आणि ह्याच्यावर लोणचा घ्यायचा, है ना. साफ केल्यावर जरा छान वाटतं ना मम्मी. लोणचं कुठे असं लोणच्याचं नाव ऐकल्यावर तोंडात पाणी येतच ना मम्मी. हां,
ते बोलतात ना, भाजीवाला अजून ओरडतोय. कोण नाही कोणचा, डाळ भात लोणचं. डाल भात लोणचा. हा. परत रिपीट करूया, बोल फिर नाही. से. ताईची मैत्रीण होती ना छोटी, हा. छोटे छोटे होते तेव्हा खेळायचे. हा, तेव्हा राग बिगाला किती बोलायची, कोण नाही कोणच्या डाळ भात लोणच्या. ताई बोलायची ना, कोण नाही कोणच्या दाल भात लोणचा. आता इथे बघा चांगलं आपलं व्हेज जेवण एकदम मस्त पैकी रेडी आहे. अच्छा, तुम्हाला व्हेज बघा जेवण. कोण बघूया कोणाच्यात येत व्हेज जेवण मस्त पैकी. आणि इकडे नॉनव्हेज बघा, आपला भात बघा कितने. नॉनव्हेज पेक्षा पण इथे डाळ भाजी काय चकल्या लोणचं भात बघा. व्हेज थाली वर्सेस नॉनव्हेज थाली. तुम्हाला एक सांगू, कितने आए और गए, कितने आए और गए म्हणजे बर्गर आणि पिझ्झा, पण चिकन भात साठी जो प्रेम आहे तो अजून तसाच आहे. टेस्ट करूया. चल आता जेवायला चल. मस्त आवाज बघ, ना आवाज. कुरकुरीत. आता इथे आम्ही चकलीची टेस्टिंग तुम्हाला दाखवली ना. चकली टेस्टिंग करायला छान आहे आणि आम्ही तुम्हाला सजेशन देतो, तुम्ही चकलीच बनवा, कारण सांडगे चावायला जरा कठीण जातात, बरोबर. है ना. तर इथे आम्ही दोघं बसलेलो आहेत आमची टेस्टिंग करायला. आता तुम्हाला भात आणि सर्वात आधी तुम्हाला एक सांगतो, लकी म्हणजे मम्मी एक सांग, माणूस लकी असं का म्हणजे कधी बोलतात? लकी म्हणजे आपण चांगलं काहीतरी बनवतो ना, हम्म. तेव्हा जो अचानक येतो त्याला लकी बोलतात, असं काय? नशीबवान बोलतात. आणि जर ताटात तुमच्या बिर्याणीच्या ताटात असं लॉलीपॉपचा पीस आला तर त्याला पण लकी म्हणतात मम्मी. त्याला पण लकी बोलतात. हा. किंवा लेग पीसचा पीस येतो ना अचानक मम्मी. बाकी कधी कधी गेलं ना फ्रेंड्स, अरे मेरे में लेग पीस ही नहीं आया. हा. आणि कधी कधी माझ्या, मी तर नेहमी मी कधी पण जातो माझ्याबरोबर कधी बिर्याणी आणि पुलाव खायला येऊ नका, कारण माझं नशीब एवढा ताट आहे ना की माझ्या ताटातच लेग पीस येतो. 4-5 वेळा असं झालं मम्मी. त्या दिवशी आणि तर आम्ही काही शोधून नाही देत. आम्ही नाही, म्हणजे इकडे पण नाही आणि बाहेर पण नाही, कुठे पण. ताईने पण एकदा पार्सल आणलं, 3 पार्सल आणलं, जिजूसाठी, ताईसाठी आणि माझ्यासाठी. माझ्या तर 2 लेग पीस आले मोठेवाले. टेस्टिंग करूया का आता? सर्वात आधी चकल्या भात. एकदम मस्त कुरकुरीत झाल्या आहेत, छान झाल्या आहेत. वा म्हणजे वा. आपण गावठी प्रकारे कसं खातो भात, चिकन मिक्स करून, एकदम म्हणजे एकदम छान झालंय. आणि आपलं चिकन अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा. आणि आज आमचं व्हेज थाली नॉनव्हेज थाली कशी वाटली, आमची बडबड कशी वाटली, आजचा ब्लॉग कसा वाटला, आजचा दिवस कसा गेला तुमच्यासाठी पण, हे पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, घंटी वाजवा आणि आमच्याबरोबर असंच हसत राहा, हसत राहा, मस्त मस्त खात राहा. आणि स्ट्रेस फ्री राहा. टेस्टिंग करून झाली आहे, मी तर बसलो इकडे खायला. आता मला पाठी मम्मीने डायलॉग बोलला, जरा लाईव्ह बोल. मी अजून भात नाही कालवलाय. का पण का मी आता जाते चेंज करायला, त्याचं जेवण नाही जाणार. मम्मी साडीवर जेवतच नाही, कधीच नाही. ते कम्फर्टेबल नाही होतील. आता गाऊन घालणार आणि मग जेवायला बसणार. बाय.